नमस्कार, मी संघवी राजवर्धन. गोमंतकमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. लाडक्या गणरायाचं आगमन होतं, त्यामुळं गोव्यात सगळं चैतन्यमय वातावरण आहे, भक्तिमय वातावरण आहे. आणि आपण पाहिलं तर मूर्तिकारांच्या चित्रशाळेमध्ये सुद्धा लगबग बघायला मिळते. मी माशेल इथल्या एका चित्रशाळेमध्ये आली आहे. तिकडे आपण बघितलं तर गणेशांच्या मूर्ती आहेत त्या तयार होत आहेत आणि आपण बघितलं तर एकंदरीत कलरफुल असे हे गणपती बाप्पा आपल्याला दिसत आहेत. आणि जे आपले मूर्तिकार आहेत ते जे शेवटचा हात या मूर्तींवर असतो तो मारतानाचा आपल्याला बघायला मिळतात. आपण बघूया नेमकी कशा पद्धतीनं ही तयारी सुरू आहे. आणि लाडक्या बाप्पाचं आगमन तर होतं आहेच, त्यामुळं गोव्यात एक दरवर्षी वेगळ्या पद्धतीचा उत्साह पाहायला मिळतो. आणि गोव्यातलं जे गणपतीचा उत्सव असतो त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. गोव्यातल्या गणेश चतुर्थीला चवथ म्हणतात आणि चौथीचा जो उत्सव असतो तो गोवेकरांसाठी फार अफलातून असतो. म्हणजे अक्षरशः इकडे दिवाळीच्या पद्धतीनं हे गणेशोत्सव साजरे केले जातात. अगदी घरगुती गणपतीमध्ये आरास असेल, परत माटोळीचा प्रकार असतो, घुमट आरती असते. हे वेगळं घरगुती गणेश उत्सवाचं एक महत्त्व गोव्यात पाहायला मिळतं. ते आपण गोमंतक TV, गोमंतक डिजिटलच्या माध्यमातून, आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून नक्कीच पाहू. या गणेशोत्सवाच्या 5 दिवसामध्ये नेमका गोवा कसा गणेशोत्सव साजरा करतो हे आपण पाहणार आहोत. आत्ता आपण या चित्रशाळेमध्ये आलेलो आहोत. तर या चित्रशाळेमध्ये गणपती आपण बघितले तर कलरफुल गणपती असतील आणि अगदी देखणे गणपती या चित्रशाळेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आपण इथले मूर्तिकार आहेत त्यांच्याशी संवाद साधूया. नेमकं कसं आत्ता ह्या मूर्ती तयार होत आहेत. अगदी मला वाटतं कमी वेळ राहिलेला आहे आणि या कमी वेळेमध्ये यांना हे काम पूर्ण करायचं आहे, कारण बऱ्याचशा ऑर्डर आलेल्या असतात मूर्तीच्या. सो आपण त्यांना विचारूयात. दादा, काय सांगाल, आत्ता थोड्याच दिवसांवर गणपती बाप्पा येतो आहे, म्हणजे अगदी 1-2 दिवसांवर बाप्पा आपल्या घरी येतो आहे आणि मूर्त्या अजून तयार होत आहेत. सो काय वाटतं, किती लगबग आहे तुमची? आमची टोटल 300ची मूर्ती आहे. 300. प्रवीण अलंकार 41 इयरपासून मूर्ती करपाचो चालू आहात. 41 वर्सां जाले. तारीवाडो मार्शल ह्या गांवांत प्रवीण अलंकार. टोटल आतां लास्ट इयर आमच्या कोविडाक लागून मूर्त्यो आमी मजेन जावंक ना चवथ. ह्या वर्सा आमची कोवीड सोंपलेलो. ह्या वर्सा चवथ आमची मजेन जातली. सो आता जे गणपती तयार होत आहेत ना, ते किती प्रमाणात आता सध्या आहेत आणि कुठपर्यंत तयारी सुरू आहे? म्हणजे आता तयारी तर ऑलमोस्ट 80% झाली आहे मूर्तींची. काय वेगळं वैशिष्ट्य काय मूर्तींमध्ये? म्हणजे बैठे किंवा दगडूशेठ किंवा दगडूशेठ, बैठक पायावर पाय घालून भरपूर डिफरंट मोरावर बसून आहे मूर्ती यावर्षी आहे. तुमच्या घरी स्वतः तुम्ही मूर्ती बनवतात आणि स्वतः त्याची पूजा करता. सो कसं वाटतं तुम्हाला एकंदरीत? मला भरपूर आनंद वाटते की मीच माझी मूर्ती पेंटिंग करतो आणि मला माझ्या मनात झालं मीच माझी मूर्ती पेंटिंग करून पूजेला लावू, असं माझ्या मनात झालं. माझ्या मनात माझीच मूर्ती करची कशी दिसली, कित्याक म्हाका दिसलें कित्याक माझी मूर्ती हांवेंच पेंट करची, दुसऱ्यान करची न्हू. कित्याक म्हाज्या एक मनान दिसलें अशें हांवूच करतलो म्हणून. अशी माझे कलर आयडिया कितें डिफरंट, तेजी स्टायल कशी, तेजी नजर. किती वर्षापासून? मी आता 8 वर्सां.